आयकॉन वर क्लिक करा. उत्तर तो माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देऊ शकते. काँग्रेस मधले आमदार आपल्या संपर्कात आहेत अशी वारंवार चर्चा होत आहेत, काय नेमकं वास्तव आहे काँग्रेस? सगळ्या चर्चांना आजच पूर्णविराम द्यायची गरज नाही, काही स्वल्प विराम काही उद्गारवाचक चिन्हात ठेवलं तर बरं आहे. मिशन लोटस मध्ये काँग्रेसचे नेते येणार कसे? मी याच्यावर भाष्य आज करणार नाही, योग्य वेळेला आमचं नेतृत्व हे तुमच्या समोर ते मांडते. उद्धवने असं म्हणलंय की दोन फुल तिकीट आणि एक हाफ तिकीट असं देखील नाही, हे तर वाक्य माझंच आहे. ती रॉयल्टी त्यांना स्वतःची करता नाही आली, कारण ह्याच्याबद्दलच माझं ट्विट जर तुम्ही काढून बघितलं तर ते 3 दिवसापूर्वीच आहे. आणि मी म्हटलं त्यांना की स्वतःच्या अहंकारापोटी परिस्थिती अशी आली की आता नॅनो गाडीमध्ये स्वतःचा पक्ष बसवायला लागतोय. पिता पुत्र आणि एक शापित दरबारी आणि या तिघांचा मिळून झालेला हा नॅनो मधला पक्ष, त्याला मी असं म्हटलं एक फुल आणि दोन हाफ. माझंच वाक्य जर ते बोलणार असतील तर स्वाभाविकता मी त्यांना शुभेच्छा देईन. राज ठाकरे आपले चांगले मित्र आहेत, वारंवार आपल्या भेटी होत असतात, कुठेतरी आता शिवसेना आणि मनसेची युतीच्या संदर्भात यातली कुठलीही चर्चा आज नाही. राज ठाकरेंशी मैत्री कालही होती, आजही उदय राहील, त्याचा अलायन्सच्या चर्चेची आज काही चर्चा आणि संबंध नाही. बिना कामाच्या संपादकापेक्षा बरं की ज्या संपादकाला कामही नाही, जो संपादक कामाचं काही बोलतही नाही, त्यापेक्षा सन्माननीय अजितदादा पहिल्या दिवसापासून उपमुख्यमंत्री म्हणून कामाला लागलेत, याचा अभिमान आणि आनंदच महाराष्ट्राला आहे. भेटू बंद सगळं काढलं का?